नमस्कार कुमार सर. रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि नुकतीच तुमच्या कलाकृतींनी 100 पूर्ण केली आहे. चित्रपट, सिरियल, नाटक या सगळ्यातच तुम्ही दिग्दर्शन केलंय आणि त्यात 70 नाटकं आहेत या 100मध्ये. त्यामुळे तुमचा हा सगळा जो व्यापक अनुभव आहे आणि NSDचं शास्त्रशुद्ध शिक्षण आहे, या सगळ्याचा आपल्या नाट्यकर्मींना फायदा व्हावा, त्यातनं आम्हाला काही शिकायला मिळावं म्हणून ह्या इंटरव्ह्यूचं, या मुलाखतीचं प्रयोजन आहे. तर या सगळ्याकडे मला यायचंच आहे. तुमच्याकडनं खूप आज शिकायला मिळणार आहे अशी मला खात्री आहेच. पण छोटा शाहीर म्हणून तुम्ही पहिल्यांदा रंगभूमीवर पाऊल ठेवलंत, तर ते कनेक्शन त्या क्षणापासून निर्माण झालं का? ते रंगभूमीशी असलेलं नातं किंवा आकर्षण काय होतं ते सगळं? हो, माझं कसं झालं की मला बालपणापासून असं वाटलं होतं की आपण काहीतरी वेगळं करायचं. म्हणजे 1960-65 मध्ये सर्वसाधारण लहान मुलाला विचारलं जायचं की बाबा तुझं काय, तू पुढे कोण होणार? तर त्या काळामध्ये इंजिनियर, डॉक्टर किंवा प्रोफेसर अशी 3च प्रोफेशन असायचे. ते म्हणले हे काय सगळ्यांच लोक तर करतात, आपण काहीतरी वेगळं करायचं. बरं, माझी आई स्वतः संगीत विशारद असल्यामुळे तिची अशी इच्छा होती की मी गायक व्हावं, शास्त्रीय गायक व्हावं. म्हणून तिने मला गाण्याच्या क्लासला घातलं. माझे आई वडील राष्ट्रसेवा दल कला पथकातनं कामं करायचे आणि त्यामुळे मग ते मला बाळकडूच प्यायला मिळालं संगीताचं, नाटकाचं. नीलमपरी किंवा एक होतं भांडणपुरे, श्याम फडक्यांचे लहान मुलांची बालनाट्य, त्याच्यामध्ये मी काम करायचो. माझी आई स्वतः अभिनेत्री पण होती. तिने 3 चौक 13 नावाच्या नाटकातनं, काका केशाच्या नाटकातनं कामं केली ती. त्यामुळे तिच्याबरोबर मग तालमीला जायचो आणि तेव्हा मी ठरवलं की मी गायक होणार, गायकच होणार असं मी ठरवलं होतं. धनगर राजा वसाड गावाच्या नावाचं लोकगीत म्हणायचो, समरगीतं म्हणायचो. तेव्हा मला लोकांनी छोटा शाहीर अशी पदवी देऊन टाकली. मी नाटकामध्ये कन्फर्म यायचं कसं ठरलं तर इंग्लिश स्कूल ठाण्याला ओपन एअरमध्ये घाशीराम कोतवालचा प्रयोग झाला होता. आणि घाशीराम कोतवाल बघितल्यानंतर मी हबकून गेलो होतो. बापरे, असंही नाटक असू शकतं. कारण तिथपर्यंत बॉक्स सेटमधली सगळी नाटकं, मग टिपिकल अशी नाटकं, फिरत्या रंगमंचाची नाटकं, म्हणजे आसूंची झाली फुले काय, तोमी नवेस काय, गुंततारोदय काय, म्हणजे अशा पद्धतीची सगळी नाटकं सगळी बघितलेली होती. त्यामुळे विचार आला की हे नाटक काहीतरी विलक्षण आहे आणि आपण जब्बार पटेलनी जे केलेलं आहे ते करण्याचा प्रयत्न करायचा. मला तर विचारायचं असं की NSDला गेल्यानंतर NSDनी काय दिलं? खरं सांगायचं तर आज मी इथे उभा आहे, 100 कलाकृती मी केलेल्या आहेत. त्याला 2 लोक जबाबदार आहेत. एक नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आणि श्रीराम लागू. NSDनी काय केलं नाही, NSDनी खूप दिलं मला. एक तर नाटकाकडे बघण्याचा दृष्टिकोन दिला मला. नाटक दिग्दर्शन, नाटकाचे तांत्रिक अंग याची इत्थंभूत माहिती दिली. नाटकाचं मॅनेजमेंट शिकवलं, जे कुठे शिकवलं जात नाही. नाटकाचं मॅनेजमेंट शिकवलं. नाटकात उभं राहायचं कसं शिकवलं, जे आम्हाला माहिती होतं पण त्याला शास्त्रशुद्ध बैठक मिळाली. हे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाने मला दिलं. आणखीन तिकडला अभ्यासक्रम होता तो इतका हेक्टिक होता की सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही फक्त नाटक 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 ह्याच्यावरतीच विचार करायचो, अभ्यास करायचो. दुसरा विचार नसायचा आमच्याकडे. म्हणजे ती 3 वर्ष आम्ही जी काही केली, त्या 3 वर्षामध्ये जे पाहिलं. बरं, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्लीमध्ये असल्यामुळे वेगवेगळ्या देशातले वेगवेगळी कार्यक्रम बघायला मिळाले आम्हाला. म्हणजे बॅले बघायला मिळालं, रशियन बॅले बघायला मिळाला, काबुकी बघायला मिळालं. काबुकीबद्दल मला माहितीही नव्हतं. बरं, त्यावेळेला इंटरनेट नव्हतं, त्यामुळे ही काही माहिती मिळेल ती आयदर वाचून मिळेल किंवा वर्तमानपत्रात पण मिळू शकेल तरच, अदरवाईज काही शक्य नव्हतं. कारण 76 साली आपल्याकडे तेव्हा जरी हा असला TV असला तरीसुद्धा TV इतका प्रगत नव्हता. बरोबर. आजच्यासारखे चॅनल नव्हते 100-160.
त्यामुळे दूरदर्शन जे दाखवेल तेवढंच. त्यामुळे एक वेगळा दृष्टिकोन मला दिला आणि वेगवेगळ्या प्रकारच्या थिएटरची कल्पना मला मिळायला लागली. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाने मला बरंच दिलं. तिथे तर त्यावेळेला दरवर्षी तिथे सिनेमाचं इंटरनॅशनल फेस्टिवल व्हायचे, ते आम्ही अटेंड करायला लागलो. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मला शिकवता तिकडे फिल्म ॲप्रिसिएशनचा कोर्सही तिकडे केला आम्ही. म्हणजे नुसतं नाटक नाही तर आम्ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला ते एक सब्जेक्ट होता ज्यामध्ये डान्स मुवमेंट होता. तर त्याच्यावरती मला प्रश्न पडला की कथ्थकच्या किंवा भरतनाट्यमच्या ज्या मुद्रा आहेत त्या मी कशाला शिकायच्या. आम्हाला त्या मुद्रा शिकवलेल्या आहेत, कथ्थकच्या मुद्रा शिकवलेल्या सगळ्यांना, पुरुष असो स्त्री असो. याचं कारण असं की कथ्थकच्या मुद्रा ज्या आहेत म्हणजे तुमचे जे हातवारे आहेत, तुमचे जे डोळे आहेत, त्या मुद्रांमधूनच तुम्ही अभिनय करता ना. बरोबर. तुम्ही एखादी गोष्ट होल्ड करता तेव्हा तुम्ही जी ॲक्शन करता ती त्या मुद्रांमध्ये असते. मी आपण जेव्हा मायमिंग करतो, मी समजा असं करत असेल तर ती ही एक मुद्रा आहे. हा दृष्टिकोन नव्हता. आपण हातवारे करतो, हे हातवारे कसे करायचे आणि का करायचे, बेसिकली का करायचे हा विषय आहे ना, हा प्रकार आम्हाला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाने दिला. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं तुम्ही मुंबईत परत आल्यानंतर पहिलं व्यावसायिक नाटक कसं मिळालं, तो मधला प्रवास काय होता, पहिलं व्यावसायिक नाटक करेपर्यंतचा? नाही म्हणजे खरं सांगायचं तर मी जमिनीवरती आलो. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं आल्यानंतर मी हवेत होतो की मला असं वाटलं होतं की आता आपल्याला काय दरवाजे खुले आहेत सगळे, व्यावसायिक रंगमंचावरती आपल्याला प्रवेश होणार मिळणार लगेच. म्हणून मी नाट्यमंदारच्या राजाराम शिंदेंना भेटलो, मी मोहन तोंडवळकरांना भेटलो कलावैभवच्या, आणि त्यांना सांगितलं मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं यशस्वी पार पाडून आलेलो आहे, 3 वर्ष शिकून आलो आहे, मला नॅशनल स्कॉलरशिप मिळालेली आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही जे काय कराल ते तिथे सिद्ध करा स्वतःला, तरच आम्ही तुम्हाला देऊ. तुम्ही तिथे काय केलं ते आम्हाला काही इच्छा नाही आहे, कारण ते तिकडलं वेगळंच आहे सगळं. तुम्ही ते स्वतःला सिद्ध करा, मग आम्ही तुम्हाला देऊ. मी काम मागायला गेलेले ती 2 माणसं पहिल्यांदा होती. पहिली माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यातली ती दोघांकडे मी काम मागायला गेलो. त्या दिवशीपासून ठरलं की आधी यापुढे काम मागायचं नाही, आपण स्वतःच्या पायावरती उभं राहायचं, स्वतःच उभं राहायचं, आणि ते आता आपल्याकडे आले पाहिजेत. या 100 कलाकृतींपैकी एकही कलाकृती मी कोणाकडे काम मागितलं नाही. प्रत्येक वेळेला मला काम मिळत गेलेलं आहे, आपणहून काम माझ्याकडे आलेलं आहे. याचं कारण असं मी ठरवलं की माझे जे स्वप्न पूर्ण करायचं होतं माझं राज्यनाट्य स्पर्धेतलं, तर ते मी राज्यनाट्य स्पर्धेत माझ्या स्वतःच्या संस्थेतर्फे मी पार्टिसिपेशन सुरू केलं. कारण त्यावेळेला आता मी मुलुंडला राहायला गेलो होतो, त्यामुळे कला सरगम ठाणे विजय जोशी चालवत होता. मुलुंडमधनं संस्था मुलुंड मी सुरू केली आणि मग मी हळूहळू व्यावसायिक रंगमंचावरती आलो. आपले हे सगळे हा एपिसोड पाहणारे जे नाट्यकर्मी आहेत त्यांच्यासाठी मला थोडे काही तांत्रिक प्रश्न असे विचारायचे आहेत आणि काही पर्सनल सुद्धा, की संहितेची निवड, कुठल्या पद्धतीची संहिता तुम्हाला आकर्षित करते, किंवा तुम्ही काय निकष लावता की ही स्क्रिप्ट करायची आहे मला, की ही नाट्य रूपांतरित करायची, असं काय असतं त्या संहितेमध्ये जे तुम्हाला आकर्षित करतं, किंवा काय असावं? मुळामध्ये मी कुठल्या प्रकारची संहिता करतो हे मला कधीच मी ठरवलेलं नाही. मी सुरुवातीची माझी जर का तुम्ही नाटकं बघितली तर त्याच्यामध्ये इतकी व्हरायटी दिसेल. अग्निपंख केल्यानंतर लगेच रातराणी केल्यानंतर लग्नाची बेडी केलं आहे, मग वासूची सासू केलं आहे, जंगली कबूतर केलं आहे, कुणीतरी आहे तिथे केलं आहे. म्हणजे काही कुठल्याही नाटकाच्या एक स्टाईलचा असा प्रश्न नाही. तर माझ्या त्याच्यात महत्त्वाचा निकष असा आहे की मी स्क्रिप्ट वाचायला सुरुवात केल्यानंतर मी जर ते शेवटपर्यंत वाचू शकलो इंटरेस्ट घेऊन की बाबा हां, तर मी त्याच्याबद्दल विचार करेन. म्हणजे ह्याचा अर्थ मग हे नाटक मला करायला आवडू शकतं, हे मला करायला इंटरेस्ट येऊ शकतो. मग हे नाटक जुनं असलं तरी नवं असलं तरी. माझ्या हातात स्क्रिप्ट आल्यानंतरचा हा पहिला प्रश्न. जुनं असलं तर मी जर पाहिलेले असेल तर मी शक्यतो करत नाही. अशी काही मोजकी अशी नाटकं आहेत की जी मी पाहूनसुद्धा केलेली आहेत, पण त्याला कारणं वेगळी आहेत. तर मग एकदा स्क्रिप्ट आवडल्यानंतर मग मी त्याच्यावरती विचार करायला लागतो की ह्या नाटकात वेगळं काय आहे, बरं हे नाटक परिपूर्ण आहे का,
त्या नाटकामध्ये कॅरेक्टरायझेशन हा मला माझ्या दृष्टिकोनातून दुसरा महत्त्वाचा एक विषयानंतर कॅरेक्टरायझेशन. मी शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक जर का सोडलं तर मला वाटत नाही की मराठीमध्ये सगळेच्या सगळी कॅरेक्टर्स परिपूर्ण असलेलं नाटक आहे. तर कारण प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी असू शकते किंवा 1 किंवा 2 पात्रं महत्त्वाची ठेवायची, त्यांचं कॅरेक्टरायझेशन पूर्ण करायचं आणि बाकीची सपोर्टिंग ठेवायची. अर्थात ही सुद्धा काही चुकीची नाही. पण ती जी 2 पात्रं असतील त्यांचं कॅरेक्टरायझेशन पूर्ण झालेलं आहे की नाही योग्यतेने. पूर्ण झालेलं आहे की नाही म्हणजे काय? म्हणजे ते कॅरेक्टर जे काही लेखकाने म्हटलेलं आहे ते त्यातनं व्यतीत होत आहे की नाही, प्रकट होत आहे की नाही, त्यातले काही लूफॉल्स आहेत का, त्याच्यातल्या स्वभावाचे काही विशेष आहेत ते त्याच्यात दाखवले गेले राहून गेलेले आहे का, किंवा त्याला जस्टिफिकेशन मिळत आहे का, तो जो ज्या पद्धतीने वागतोय त्याला जस्टिफिकेशन मिळत आहे का लेखकाच्या मनात आहे हा असा आहे म्हणून त्याने आपण ते मानून घ्यायचं. प्रेक्षक जेव्हा समोर बघत असतो त्यावेळेला प्रेक्षकाला अनभिज्ञ असतो तो त्या कॅरेक्टरबद्दल. त्यामुळे त्याला संपूर्ण माहिती मिळाली तरच त्याला ते पटू शकतं की हे कॅरेक्टर असं वागू शकतं. आणि ती जर का पूर्णता होत नसेल तर त्याच्यावरती काम करणं लेखकाबरोबर हे आवश्यक आहे असं मला वाटू शकतं. मग त्या लेखकाबरोबर चर्चा करून त्याच्याबरोबर बोलून त्याला सांगून किंवा मग स्वतः काही इनपुट्स देऊन मी ते करवून घेतो आणि ते नाटक पूर्ण करतो. असेच तुमचे काही अनुभव हवेत की काही स्क्रिप्टमध्ये आपल्याला बदल करून हवे असतात, कॅरेक्टरायझेशनच्या दृष्टिकोनातून असेल किंवा मग सादरीकरणाच्या दृष्टिकोनातून असेल, तर त्यावेळेला लेखकाशी चर्चा करता येते किंवा ते सगळं नातं कसं असतं लेखक दिग्दर्शकाचं, आणि लेखक हयात नसेल तर काय निर्णय दिग्दर्शकांनी घ्यावेत? लेखक हयात नसेल तर हा अजूनपर्यंत माझ्या दृष्टिकोनात आलेला नाही आहे. म्हणजे याचं कारण असं की मी जुन्या लोकांची जी जुनी नाटकं केलेली आहेत ती बघितलेली आहेत किंवा ती प्रसिद्ध म्हणजे पुस्तक स्वरूपात आलेली आहेत, त्यामुळे मी ती तशीच केलेली आहेत. त्यात मग काटछाट होते, नवीन काही लिहून घेतलं जात नाही. पण जे नवीन जे लेखक आहेत, जे जिवंत लेखक आहेत त्यांच्याबरोबर मी सखोल चर्चा करतो. मला माझ्या महत्त्वाच्या नाटककारांमध्ये प्रभाकर लक्ष्मण मयेकर, अभिराम बडकमकर आणि आनंद नाडकर्णी हे 3 नाटककार असे आहेत की ज्यांच्याबरोबर मी जास्तीत जास्त नाटकं केलेली आहेत. प्रल मयेकरांबरोबर तर मी मास साबरीन, अथ मनुष्य जगणं, नंतर अग्निपंख, रातराणी आणि आद्यंत इतिहास अशी 5 नाटकं केली. अभिराम बडकमकर बरोबर देहभान, सुखांशी भांडतो आम्ही आणि याच दिवशी याच वेळी अशी 3 नाटकं केली. आनंद नाडकर्णीबरोबर तुझ्या विना, जन्मरहस्य, त्या तिघांची गोष्ट, सोबतीनं चालताना अशी 4 नाटकं केली. त्यामुळे यांच्याबरोबर काम करत असताना त्यापैकी मयेकरांच्या बरोबर मला कधीच त्याच्यामध्ये बदल करायचे वाटले नाही. अभिराम बडकमकरच्या सुद्धा अगदी जुजबी बदल करायचे वाटले किंवा आनंद नाडकर्णीमध्ये सुद्धा जुजबी बदल करायचे वाटले. पण मी शेखर पाटलांचं जेव्हा मी रेवती देशपांडे नावाचं नाटक घेतलं, वाचायला घेतलं, त्यावेळी मला खूप बदल करायचे वाटले. मला लता नार्वेकरांनी नाटक जेव्हा रेवती देशपांडे माझ्याकडे दिलं त्यावेळी ते 7 दिग्दर्शकाकडे फिरून आलेलं नाटक होतं. राजन तांबणेंनी शेवटी ते नाटक करत होता पण त्यांनी असमर्थता दाखवल्यामुळे मग मी ते करायचं ठरवलं. पण ते वाचल्यानंतर मला गोष्ट खूप आवडली, पण ते नाटक लेखकाने जिथे संपवलं होतं, जिथे त्याने अंक पाडला होता तिथे माझ्या दृष्टिकोनातून नाटक संपत होतं. त्याच्यामध्ये एक कॅरेक्टर जे होतं ज्या रेवती देशपांडेच्या रविराजच्या मुलाचं जे कॅरेक्टर होतं तो लेखकाने डॉक्टर दाखवला होता आणि माझ्या दृष्टिकोनातनं ते संपूर्णपणे चुकीचं होतं. कारण डॉक्टर मुलगा असलेल्या व्यक्तीला आपल्या वडिलांना जेंडर डिसऑर्डर हा आजार झालेला आहे हे माहीत नसणं हे इम्पॉसिबल आहे. कन्व्हिन्सिंग नाही, बिलकुल कन्व्हिन्सिंग नाही. मग त्याला अशा पद्धतीचं प्रोफेशन देण्यात आलं की जे पुरुष प्रधान अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व असू शकेल. मग त्याला आम्ही एका काय म्हणतात व्यायाम करणार आपले हे म्हणतात ना ट्रेनर, फिजिकल ट्रेनर, फिजिकल ट्रेनर त्याची ती इन्स्टिट्यूशन दाखवली.
आणि पुरुषांची तो त्याला दाखवला, त्याचा बिझनेस तो दाखवला. म्हणजे पुरुषी वृत्ती, पुरुषी प्रवृत्ती हायलाईट होण्यासाठी. त्यामुळे समोर आलेल्या आपल्या वडिलांच्या माकडचेष्टा म्हणा, किंवा त्यांनी बाईसारखं बोलणं, बाईसारखं वागणं, बाईसारखं हावभाव करणं, हे त्याला खटकू शकेल. म्हणजे अविवाहित माणसाला जेव्हा एखादी बाई भेटेल तेव्हा तो कशा पद्धतीने तिच्याबरोबर बोलेल, तर ती त्याची मानसिकता संपूर्णपणे तयार करण्यासाठी ती कॅरेक्टरच बदललं मुळात. आणि नाटकाचा शेवट असा होता आत्ता जो आहे, की रेवती देशपांडे हा डिक्लेअर होतो की त्याला बाई व्हायचं आहे, बाई म्हणून समाजामध्ये वावरायला लागतो, बाईसारखे कपडे घालून. आणि तिथे मी नाटकाचा शेवट केला जिथे नाटकाचा मध्यंतर होणार होता. याचं कारण असं होतं की त्याच्यानंतर दुसऱ्या अंकामध्ये काहीच घडू शकत नाही असं माझं एक मत होतं. कारण जेव्हा बायकोला कळेल की आपला नवरा हा बाई आहे, त्याला बाई व्हायचं आहे, अशा पद्धतीचा सायकोलॉजिकल डिसीजचा तो एक मरीज आहे असं जेव्हा त्याला कळेल, तेव्हा तिची रिॲक्शन काय असेल, पुढे नाटक काय होणार. मी नाटक तिथे संपलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दुसरं नाटक सुरू होईल जे तिला कसं समाजाने स्वीकारलं हे नाटक वेगळंच होऊ शकतं. पण नाटकाचा ह्या नाटकाचा फोकस टोटल असा असला पाहिजे की मी रेवती देशपांडे डिक्लेअर झालेली आहे, दॅट्स ऑल. म्हणजे मी रविराज आहे, तो मी रेवती देशपांडे डिक्लेअर झालेली आहे. त्यामुळे त्या पद्धतीने नाटक पूर्णपणे बांधून घ्यावं लागलं मला. मग ते लेखकाच्या सहाय्याने काही गोष्टी मी सुचवून, काही गोष्टी त्याच्याकडनं करून, काही गोष्टी कट पेस्ट करून अशा पद्धतीची एक संहिता तयार करण्यात आली. ती लेखकाला विचारण्यात आली की हे बाबा बदल तुझ्यामध्ये झालेले आहेत ते तुला मान्य आहेत का. नाटकामध्ये बदल करायचे असते म्हणजे कंपल्सरी बदल करतो अशातला भाग नाही. सध्या आता मी लागोपाठ आत्ता 2-3 नाटकं केली. अर्धसत्य नावाचं नाटक केलं जे आपल्या कसाबसारख्या एका अतिरेक्याच्या आयुष्यावरचं होतं. आणि त्याच्यानंतरचे घडलेले पडसाद त्याच्यावरती असलेलं नाटक, ती एकांकिका होती. त्या एकांकिकेचं लेखकाने नाटक लिहिल्यानंतर परत कॅरेक्टरायझेशन्स आणि गोष्ट ह्याचा मेळ बसवण्यासाठी म्हणून त्याच्यात बरेच बदल करावे लागले मध्ये. कारण त्याची बायको मुद्दाम मुसलमान दाखवली. हा तुम्ही केलेला बदल? हा मी केलेला बदल. म्हणजे त्याच्यात कारण असं झालं की माझे जे प्रश्न मी नेहमी विचारत असतो ते तेव्हा त्याला असा प्रश्न विचारला जातो, इन्स्पेक्टर त्याला प्रश्न विचारतो, इन्क्वायरी ऑफिसर, की तुझी बायको कुठली राहणार आहे. तर तो सांगतो की बारामती. त्याच्यावरती त्याने एक नेहमींचा विनोद, बारामतीवरनं मारला जातो तसा विनोद म्हटला, बापरे तुझं म्हणजे आयुष्यच कॉम्प्लिकेटेड आहे. मी त्याच्यावरती विचार केला की याचा अर्थ काय झाला, याने काय होणार आहे, ह्याच्यातनं नाट्य काय निर्माण झालं. एक 4-2 लोकांना याच्या बारामतीवरनं समजलेला विनोद एवढंच झालं. पण त्यांनी कॅरेक्टरला काय त्या फरक पडतोय का. जो गोडसे, दिगंबर गोडसे आहे त्याच्या कॅरेक्टरला काही फरक पडू शकतो का. त्याची बायको बारामतीची असण्याने काय फरक पडणार आहे. मी विचार केला की मालेगाव का नाही. मालेगावचा रेफरन्स आला, हे चर्चेमध्ये झालेली गोष्ट आहे. म्हणजे स्क्रिप्ट जेव्हा मी वाचायला सुरुवात केली त्याच्यानंतर ती गोष्ट झालेली आहे. मग मालेगाव म्हटल्यानंतर मग मालेगाव ह्याचा अर्थ लगेच वेगळा झाला. मग ती मुस्लिम झाली. ती मुस्लिम झाल्यानंतर तिचे त्या अतिरेक्याशी संबंध असू शकतात अशा पद्धतीचा पुरावा मीडियाला मिळू शकतो. म्हणजे आजकाल मीडिया जो हावी झालेला आहे, म्हणजे आजचं नाटक वाटण्यासाठी म्हणून ज्या म्हणजे सराउंडिंग जे आपण विचार करतो नेहमी तसे बदल करणं आवश्यक. आणि ते कॅरेक्टर जास्तीत जास्त पॉवरफुल होण्यासाठी हे असे बारके बारके बदल केले गेलेले आहेत माझ्यातर्फे. म्हणजे मी याच्यावरती नेहमीच विचार करत असतो. आणि ह्या अशा पद्धतीने म्हणजे एक स्टाईल अशी प्रत्येकाची असते वेगवेगळी, तसं त्यात तो विचार करता आणि हा ठरवून केलेला बदल नाही. एखादी गोष्ट सुचली की त्याप्रमाणे तो बदल केला गेला जावा. म्हणजे जी मला एखादा जर्म आवडला पण तो जर्म नीट फुलला गेला नाही, आयदर कॅरेक्टरायझेशन वाईज किंवा तिथल्या बाकीच्या घटनांवाईज सुद्धा. कारण नाटकामध्ये आजकाल घटना जास्त लागतात. म्हणजे पूर्वी एकच प्याला किंवा गडकऱ्यांच्या नाटकामध्ये पल्लेदार संवाद असायचे, ते एकही जागी राहून उभे राहायचे.
आता ह्यामध्ये एक मी माझ्या पद्धतीने एक वेगळा बदल सध्या करू पाहतोय. गेले लागोपाठ 5-6 वर्षात मी हा बदल केलेला आहे की पल्लेदार वाक्यांची किंवा भरपूर मोठा संवाद असणारी जी स्वगतं असतात ती मी व्हिज्युअल करायला लागलेलो आहे. सध्या आपल्या टी व्हीच्या एकंदर प्रभावामुळे लोकांना नाटक बघता बघता ऐकता ऐकता जास्तीत जास्त व्हिज्युअल्स बघायची आवश्यकता वाटायला लागलेली आहे. त्यामुळे मी माझी स्वतःची एक स्टाईल अशी निर्माण केली. म्हणजे जन्मरहस्यमध्ये एक असा जो पीस आहे जो इला भाटेने केलेला होता तो स्वगत मोठं जे होतं किंवा त्या तिघांची गोष्टमधलं इथं नंतर अर्धसत्यमधलं अमोल कोल्हेचं स्वगत आहे ते किंवा उलटसुलटमधलं मकरंद अनासपुरेचं स्वगत आहे. या स्वगतांना मूवमेंट देऊन ती प्रत्यक्ष क्रिया घडते असं दाखवण्याचा प्रयत्न मी त्या स्वगतातनं केलेला आहे. हा बदल मी लेखकाकडनं लिहून घेतलेला आहे. तो केला ही नंतरची गोष्ट आहे पण तो लिहून घेतलेला आहे. कारण काय माहिती आहे का जी स्वगतं पूर्वीसारखी नुसती एका जागी उभं राहून बोलणं त्यामुळे मी जेव्हा नाटकाची संहिता फायनल करत असतो तेव्हा मी ती बघत असतो मी ती कशी बसवणार आहे. आता एवढं मोठं स्वगत मी जर नुसतं लिहून घेतलं असतं आणि त्याच्यामध्ये काही मला दृश्यात्मकता आढळली नसती तर मग ते काय करायचं म्हणजे नंतर परत ते करायचंच आहे. तर तो विचार मी त्या नाटकाच्या बदलामध्ये करत असतानाच मी तो करत असतो. 1983च्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये अशोक पाटोळेंनी माणसा माणसा हुप नावाचं नाटक लिहिलं होतं. तर ते नाटक परत करायचं असं 2012मध्ये ठरलं आणि ती थीम मला आवडली ती पण ती थीम एका विशिष्टच माणसाची होती. ती गोष्ट एका माणसाची होती आणि ती गोष्ट आता परत करण्यामध्ये काही अशील नव्हतं. मग मी असं ठरवलं की आपण आता त्या एक जोड असा देऊया की ते पर्यावरणावरती संपूर्ण ते नाटक वळवूया आणि त्यामुळे कॅरेक्टरायझेशन तेच ठेवलं पण सभोवतालची परिस्थिती बदलली. म्हणजे मगाच्या गोष्टीमध्ये आपण कॅरेक्टरायझेशन बदललं. आता गोष्ट तीच पण सभोवतालची परिस्थिती बदलल्यामुळे त्या गोष्टीला वेगवेगळे कंगोळे मिळत गेले आणि पर्यावरणाशी पूरक असणारं माकडाची गोष्ट असं म्हणून माणसा माणसा हुप नावाचं नाटक आम्ही रंगभूमीवरती आणलं. दिलीप जाधवने ते प्रोड्यूस केलं होतं. दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या नाटकाचं टायटल चुकलं असं मला वाटतं. कारण माणसा माणसा हुप हे नाटकाचं टायटल प्रायोगिक आहे आणि व्यावसायिकसाठी ते नाटक बालनाट्य वाचल्यामुळे लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं तर वामन तावडेसारख्या एखाद्या चांगल्या लेखकाने त्या नाटकाला मराठी रंगभूमीवर पहिलं सायन्स फिक्शन अशी कॉम्प्लिमेंट दिलेली होती आणि अप्रतिम विषय अप्रतिम पद्धतीने सादर केलेला असं ते नाटक होतं. म्हणून नाटकाची प्रेझेंटेशन करताना लेखकाकडनं त्याच्यातलं बदल करताना हे बदल आजचं नाटक वाटलं पाहिजे या दृष्टिकोनातून बदल केले गेले पाहिजेत. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मूळ नाटकामध्ये उलटसुलटमध्ये जो शेतकरी असतो तो फ्लॉवर पिकवतो आणि फ्लॉवर पिकवल्यानंतर भरपूर फ्लॉवर पिकवलेला असतो आणि त्याच वेळेला परदेशातून ब्रोकोली आयात केली जाते आणि त्यामुळे त्याचा सगळा हा मारला जातो असं लेखकांनी लिहिलेलं आहे. आज विचार केला की ब्रोकोली किती लोकांना माहिती आहे गावामधल्या लोकांना आणि त्याने किती नुकसान होणार आहे. मग तुरडाळ घेतली तर काय होऊ शकेल हा विचार केला. तुरडाळी घेतल्यानंतर सगळे संदर्भ बदलले. कारण तुरडाळीच्या बद्दलचा सरकारचा गेल्या काही वर्षातला काही जे काही नियम केलेले आहेत किंवा त्याबद्दलचे जे काही त्यांची भूमिका आहे ती बदलल्यामुळे संबंध कॅरेक्टरायझेशनला आणि नाट्यपूर्ण घटनेला बदल करण्यात आला. हे असे बदल हे दिग्दर्शकांनी केलेले बदल आहेत. त्याच्याबरोबर अभिनेत्यांबरोबर चर्चेमुळे बदल केले गेलेले आहेत. आता हे लिहित असताना हे नाटक करत असताना उलटसुलट नाटक करत असताना उदाहरणार्थ मकरंद अनासपुरे या अभिनेत्याचा मला खूप उपयोग झाला. कारण नामसारख्या संस्थेमधनं काम करत असताना त्यांनी असंख्य शेतकऱ्यांच्या वेदनाशामक अशा वेदनामय अशा कहाण्या ऐकलेल्या आहेत
आणि तो विषय लेखकाला मांडायचा होता. तेव्हा त्याच्याकडनं काही टिप्स घेतल्या. त्याच्याकडनं टिप्स घेऊन आपल्या नाटकासाठी काय योग्य होतील ह्या टिप्सची निवड केली आणि ते सगळं त्याच्यामध्ये पेरून लेखकाकडनं ते करून घेण्यात आलं. हे बदल जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. याचं कारण असं की आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा त्या नाटकाची परिपूर्णता करण्याची आवश्यकता आहे. हे जर लेखक जिवंत असेल त्याच्याबरोबर चर्चा करून होऊ शकतात. तो जर करू शकत असेल तर उत्तमच, नसेल तर त्याला दुसरीकडनं काहीतरी मदत करून करण्याचा प्रयत्न मी नेहमीच केलेला आहे. तुम्ही मगाशी उल्लेख केलात की मुख्यत्वे प्र.ल. मयेकर, अभिराम भडकमकर, आनंद नाडकर्णी अशा सगळ्या ज्येष्ठ लेखकांबरोबर तुम्ही काम केलं आहे. काही जुन्या संहिताही केल्या आहेत ज्या पूर्वी लिहिल्या गेल्या आहेत. आणि आता नवीन लेखकांबरोबर काम करताना किंवा त्यांच्या संहिता जेव्हा तुमच्या समोर येतात तेव्हा तुम्हाला काय तफावत जाणवते आणि काय फरक आहे दोन्ही? खरं सांगायचं तर आज बघायला गेलं तर नाटक लिहिणारा असा लेखक अस्तित्वातच नाही. केवळ नाटक लिहिणारा लेखक म्हणजे माझ्या काळात जेव्हा मी 70 ते 85पर्यंत किंवा 90पर्यंत जेव्हा मी नाटक करत होतो, फक्त 90 नंतर मी नाटकाबरोबर सिनेमा पण सुरू केला. पण मी ज्यावेळेला नाटक करत होतो त्यावेळेस फक्त नाटककार असणारी व्यक्ती होती. आता प्रकार असा झालेला आहे की टी व्ही हे माध्यम खूप हावी झालेलं आहे. 17 पानाला 5,000 रुपये मिळतात एका एपिसोडचे किंवा 15 पानाला 5,000 रुपये मिळतात. आणि त्यामुळे लोक जास्त तिकडे जायला लागलेले आहेत. म्हणजे मालिका लेखन करताना चित्रपटाचं लेखन करताना नाटकही लिहायचं. त्यामुळे नाटक ह्याला प्रायोरिटी न दिल्या कारणाने कदाचित नाटकाबद्दलचा सखोल विचार केला जात नसावा. नवीन जे लेखक आहेत त्यांचं वाचन कदाचित कमी असावं असं मला वाटतं. उदाहरणार्थ झालं तर आता मी जसं दिलं ते आत्ता जे नाटक लिहिलं आहे किरण मानेने, त्याच्यात त्यांनी नाटक लिहिलं चांगलं पण त्यांनी सखोल अभ्यास गेलेला नव्हता. मग मकरंद अनासपुरेच्या काही पॉईंट्सनी, माझ्या काही प्रश्नांनी ते सखोल नाटक लिहिलं गेलं. थोडक्यात सांगायची गोष्ट की त्याच्यावरती नाटककार म्हणून मेहनत घेतली जात नाही. संहिता निवडल्यानंतर ते पहिल्या प्रयोगापर्यंत मध्ये काय काय टप्पे येतात हे ढोबळ मानाने आम्हाला सांगाल जरा? संहिते एकदा फायनल झाल्यानंतर, आधी मिळाल्यानंतर त्याच्यावरती संस्कार केले जातात लेखक दिग्दर्शकांनी दोघांनी मिळून. त्याच्यानंतर पहिला प्रश्न येतो ते कुठे होणार आहे नाटक. मी प्रायोगिक रंगभूमीवरती होणार आहे, व्यावसायिक रंगभूमीवरती होणार आहे, एरिनामध्ये होणार आहे का प्रोसिनियममध्ये होणार आहे. कारण ह्याप्रमाणे हे एकदा ठरल्यानंतर त्याचा पॅटर्न ठरवला जातो. मी हौशी असेल तर काय पद्धतीचं नेपथ्य असेल, प्रकाशयोजना असेल, कॉस्ट्युम्स काय असतील, आर्टिस्ट कोण असतील ते ठरवलं जातं. जर व्यावसायिक असेल तर ते ठरवलं जातं. जर एरिनामध्ये करायचं, मी पृथ्वीला जर करायचं असेल तर मुळामध्ये प्रोडक्शन कशा पद्धतीने करायचे हे ठरल्यानंतर पुढल्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर आता आपण व्यावसायिक आणि हौशी असे वेगवेगळे न म्हणजे व्यावसायिक आणि हौशी असे वेगवेगळे न करता, प्रायोगिक न करता सर्वसाधारणपणे चांगली संहिता आहे आणि ती प्रोसिनियममध्ये आहे. कारण आपल्याकडे फारच कमी नाटकं अशी की जी केवळ पृथ्वीसाठी केली जातात किंवा एरिनासाठी केली जातात, अशी फारच कमी आहेत. त्यामुळे आपण त्याच्याविषयी चर्चा करूया. ते जर प्रोड्युसर ठरल्यानंतर त्या भूमिकांसाठी कोण कोण कलाकार आहेत, कास्टिंग कसं करायचं हे ठरवलं जातं. आता त्यात सुद्धा मी जेव्हा पहिल्यांदा व्यावसायिक नाटक केलं होतं त्यावेळेला मी स्वतःच प्रोड्युसर असायचो. कारण आपल्यातलेच लोक करून व्यावसायिकमध्ये आपण ते करायचं नाटक. पण जेव्हा मी असा नाट्यसंपदासारख्या एखाद्या संस्थेकडनं केलं तेव्हा मला असं माहीत नव्हतं की मी निवडलेला कलाकार निर्माता मान्य करीलच असं मला माहीत नव्हतं. मी तो कधीही सांगू शकत असे. त्यामुळे तो एक मला नियम कळला की निर्मात्याशी त्या कलाकाराबद्दलची चर्चा होणं आवश्यक आहे. मी जसं तो तुला पटला, दिग्दर्शकाला पटला, तसं निर्मात्याला पण पटणं आवश्यक आहे. हा नवीन नियम मला माहीत झाला त्या एका नाटकामुळे. आणि मग त्याच्यासाठी आम्ही 2 पर्याय निवडायला लागलो.
की हा नसेल तर तो, तो नसेल तर तो, तो नसेल तर तो. मग आयदर त्याच्या अवेलेबिलिटीप्रमाणे किंवा त्याच्या मानधनावरनं निर्माता त्याला नकार देऊ शकत. म्हणजे एकदा थोडक्यामध्ये दोघांच्या सहमतीने तुमची एकदा कास्टिंग झाल्यानंतर मग पुढे नेपथ्य प्रकाशनाचा विचार करायला सुरुवात करायची. आता ही जी संहिता आपण जी फायनल केलेली आहे, ती फायनल केलेली संहितासुद्धा मी जेव्हा नाटक करतो, फायनल करतो, त्यावेळेला मी त्याचा विचार करूनच ती फायनल करत असतो. मी त्याच्यावरती परत नेपथ्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे का, नेपथ्यासाठी किंवा ब्लॅकआउटसाठी, कॉस्ट्युम डिझाईन चेंजेससाठी एखादा हिरोईन, एखादा हिरो किंवा एखादं पात्र त्या प्रवेशाच्या सुरुवातीला आहे आणि शेवटी आणि तेच लगेच असेल तर त्याच्यासाठी काही सोय करावी लागते का, या सगळा विचार मी ऑलरेडी केलेला असतो. त्यामुळे त्याचा विचार करायची आवश्यकता येत नाही. त्यामुळे डायरेक्टली आपण जातो नेपथ्यकाराकडे. म्हणजे बिफोर आर्टिस्टची रेग्युलर रिहर्सल सुरू, म्हणजे वाचन सुरू व्हायच्या आधी. कारण एक त्याची मला असं वाटतं की म्हणजे ही माझी पद्धत आहे अर्थात, की मी त्या नेपथ्यकाराबरोबर चर्चा करतो. सुदैवाने मी स्वतः नेपथ्यकार आहे. मग माझ्या नेपथ्याच्या कल्पना मी त्याच्यावरती मांडतो की मला हे असं असं करायचं आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर मी देहभान नावाचं एक नाटक केलं होतं. त्या देहभान या नाटकाची संकल्पना अशी आहे की 2002मधल्या एका कॉलेजमधले प्रिन्सिपल 100 वर्ष झाल्याबद्दल कॉलेजला एक नाटक सादर करतात आणि ते नाटक असतं 1950ची देहभान नावाची कादंबरी. तर त्यामुळे त्या कादंबरीतलं नाटक मुलं सादर करतात. म्हणजे 1950 काळ उभा राहायला पाहिजे आणि 2002 हा काळ उभा राहायला पाहिजे. तर माझ्या डोक्यात कल्पना होती की पुस्तक असावं. म्हणजे पुस्तक उघडं आहे, तर पहिला सेट असा असावा पुस्तकाचा, आणि जेव्हा तुम्ही बॅकला जाता तेव्हा ते पुस्तकाचं पान मागे गेलं आणि तिथे तो 1950चा सेट दिसला गेला. तिथून तुम्ही जेव्हा परत पुढे 1990ला जाता तेव्हा पण पान पुढे आलं आणि तिथे तुम्हाला 1990चा सेट दिसला. नंतर परत पुढे गेलात की 2002चा सेट दिसला. अशा पद्धतीची संकल्पना मी मांडली आणि सुनील देवळेकरनी त्याचं नेपथ्य केलं. ते नेपथ्य त्या संकल्पने प्रमाणे सादर करण्याचा प्रयत्न केला गेला, पण ते तितकं जसं म्हणावं माझ्या डोक्यात जे होतं ते झालं नाही. मुळामध्ये नेपथ्य फायनल करणं हे दिग्दर्शकाचं काम आहे. ते केल्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करायची. तालमीची सुरुवात करताना मी शक्यतो काय कधीच मी कोणालाही टोनिंग देत नाही. तुम्ही काय बोलायचं मी देत नाही. जर त्यांचा अभिनय मी बघितलेला असेल आणि मी त्यांना कास्ट केलेला असेल, कारण कसं होतं कास्टिंगला कधी कधी निर्माते नावं सुचवतात किंवा ह्यानाच घ्या असंही कंपल्शन पण करतात की ह्यानाच घेऊन तुम्ही हे नाटक करायचं आहे. मग अशा वेळी त्यांच्याबद्दलचं जाणून घेणं मला जास्त आवश्यक वाटतं. म्हणजे मी त्यांचं काम बघितलेलं नसेल तर मग मी त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. माझ्या डोक्यात जे कॅरेक्टरायझेशन झालेलं आहे आणि जे मी लेखकाशी डिस्कस केलेलं आहे ते मी लेखकाकडनं आधी स्वतः पण समजावून घेतो, कारण मला ते प्रोजेक्ट करायचं आहे. मला माझ्या शहाणपणा चालवायचा नाही आहे. त्यामुळे लेखकाने केलेलं कॅरेक्टरायझेशन मी त्या आर्टिस्टला समजावून देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने वाचायला सांगतो. आता एखादी व्यक्ती जर का विचित्र वागत असेल किंवा विचित्र वाचत असेल तर त्याला संपूर्ण कंट्रोल करणं किंवा माझ्या पद्धतीने करणं हे मी स्वतः तसं वाचून न दाखवताही करू शकतो. रादर मी करतो. मी जरी ॲक्टर असलो, मी जरी अभिनय करत असलो तरीसुद्धा मी शक्यतो त्यांना समोरच्याला माझ्यासारखं बोलून दाखवण्याचं टाळतो. याचं कारण असं होतं की माझी अशी भावना आहे की मी समजा का अभिनय करून दाखवला तर समोरचा नट आळशी असतो, त्याला समोर मिळतं, त्यामुळे तो माझ्यासारखंच बोलणार. म्हणजे मी ज्या शब्दांवरती जोर दिला आहे त्या शब्दावरती जोर दिला, पण प्रत्यक्षात दोघांची पर्सनॅलिटी वेगळी आहे. माझी पर्सनॅलिटी वेगळी, त्याची पर्सनॅलिटी वेगळी, माझा आवाज वेगळा आहे, त्याचा आवाज वेगळा आहे, त्याची पोत वेगळा आहे, त्याची स्टाईल वेगळी आहे. बरं. म्हणजे रिअलिस्टिक आणि नॅचरलिस्टिक आणि तिसरं म्हणजे
थिएट्रिकल रिअलिस्टिक अशा 3 स्टाईल आहेत अभिनयाच्या. म्हणजे थिएटरमध्ये कसं बोलायचं हे आवाज लावून बोलणं म्हणतात त्याला आपण. म्हणजे कधी कधी म्हणतो आज माझा आवाज लागला नाही किंवा सूर लागला नाही. म्हणजे थिएटरमध्ये बोलणं याची एक शब्दफेकाची एक स्टाईल असते किंवा त्याची एक रेंज असते. एक तर तुम्हाला झेड रोपर्यंत संपूर्ण गेलं पाहिजे हा एक भाग असतो आणि त्यात थोडंसं ड्रामॅटायझेशन करावं लागतं. कारण तुमच्याकडे कॅमेरा नसल्यामुळे तुमच्या सूक्ष्म हालचाली, चेहऱ्यावरच्या हालचाली या तुम्हाला आंगिक अभिनयाने दाखवायच्या असतात. त्यामुळे त्या पद्धतीचं टोनिंग त्यांच्याकडून येईपर्यंत मी त्यांचं वाचन करून घेतो. नंतर आपण त्यांच्या हालचाली बसवतो. त्यासाठी मी जो नेपथ्यकाराबरोबर आराखडा त्यांनी केलेला असतो तो ग्राउंड प्लॅन करून आखून घेतो स्टेजवर. आणि ज्या मापाचं स्टेज आहे आपल्याकडे असं धरलं जातं की 28 फुटाचं शिवाजी मंदिरचं ओपनिंग. तर 28 फुटावरती म्हणजे मिनिमम तो आहे. बाकी 40 फूट आहे, 30 फूट आहे, 35 फूट आहेत. पण 28 फुटाच्या ओपनिंगप्रमाणे ग्राउंड प्लॅन आखला जातो. त्याच्यामध्ये लेवल्स आखल्या जातात आणि दरवाजे आखले जातात. आत्ता सध्या काही आवश्यकता नसते बाकी ब्लॉकिंग करताना. तर त्याप्रमाणे मग मी कलाकारांना समजून देतो आणि त्याप्रमाणे मग मी त्यांना हालचाली बसवून घेतो त्यांच्याकडनं. त्या हालचाली बसवताना मी असे तयारीने असतो की मला माझ्या कलाकारांनी प्रश्न विचारायचे की हे त्यांनी का केलं. याचं कारण असं की माझी अशी धारणा आहे की कलाकार म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मधुराणी माझ्याकडे जर काम करत असेल तर मधुराणी नाही, मधुराणी तर नाटकातलं नाव काय समजा अनघा आहे. तर अनघा ह्या वाक्याला काय करते हे तिने मधुराणीने अनघा म्हणून समजून घेतलं पाहिजे. मी तिला समजा सांगितलं की तुला इथे बसायला पाहिजे आणि समजा मधुराणीने मला सांगितलं मला इथे बसावं असं वाटत नाही. तर एक तर मी तिला उत्तर देता आलं पाहिजे मला की मी का बसायला सांगितलेलं आहे. किंवा तिला जर माहीत नसेल, तिने जर प्रश्न विचारला नाही तर मला तिचं मोटिवेशन तिला सांगता आलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने. नाही तर मग काय होतं दिग्दर्शकाने सांगितलं म्हणून मी इथे बसले असं कुठल्याही माझ्या पात्राने मला विचारता कामा नये. ते कन्व्हिन्स्ड पाहिजेत. कन्व्हिन्स पाहिजेत आणि त्यांनी मधुराणीने म्हणता अनघाने बसलं पाहिजे, अनघाप्रमाणे बोललं पाहिजे, अनघाचा विचार त्यांनी मांडला पाहिजे. आता हे सगळं करत असताना आधी जेव्हा टोनिंग मी करत असतो तेव्हा एखाद्या माणसाचा आवाज एका विशिष्ट स्वरावरती असेल, एका विशिष्ट स्टाईलने असेल आणि तो मला बदलायचा असेल तर तो मी त्याला आधी सांगतो तुम्ही बदलायला पाहिजे म्हणून. आणि तो जर का बदलणं त्याला शक्य झालं नाही तर मग मी त्याच्याबरोबर संवाद साधणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीच्या स्वरांचा वापर करून त्याला तो बदलायला लावतो. म्हणजे थोडं एक्सप्लेन करता. म्हणजे थोडं असं आहे की फॉर एक्झाम्पल मला एखाद्याचा आवाज अतिशय भारदस्त असा आहे आणि त्याची एक विशिष्ट स्टाईल आहे आणि त्याने त्याची स्टाईल ती त्या कॅरेक्टरमध्ये जाणारी नाही आहे. मोडायची आहे समजा, मोडायची मला स्टाईल. आणि तो जर करू शकला तर उत्तमच आहे. पण समजा त्याला करता येत नसेल तर तो उत्तर कोणाला देणार आहे. ज्या व्यक्तीला उत्तर देणार आहे त्या व्यक्तीचा स्वर त्यांनी पकडायचा असतो. कारण नेहमी संवादाच्या जेव्हा देवाणघेवाण होणार असते तेव्हा एका माणसाने बोलल्यानंतर त्याचं उत्तर तो जेव्हा देवाण. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुला असं विचारलं काय तुझं म्हणणं आहे तर मला जायचं नाही असं तू म्हणू शकत नाहीस. तू माझा सूर पकडूनच त्याचं उत्तर देणार. म्हणजे संवाद असेल तर चिडाचिड असेल तर भांडण असेल तर तो भाग वेगळा असला तरी सुद्धा पण तुम्ही एकदम वेगळ्या सुरामध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. नाहीतर मग त्याचा संवाद होणार नाही. बरोबर, विसंवाद होईल तो. तर त्या दृष्टिकोनातनं त्यांच्या टोनिंग आधी करून घेतलं आणि टोनिंग करून घेतल्यानंतरचा हा भाग आहे मुवमेंटचा भाग आहे. बरं, मुवमेंट करताना मी शक्यतो त्यांना हातामध्ये पुस्तकच घ्यायची परवानगी देतो. स्क्रिप्ट द्यायची परवानगी देतो. मी टोनिंगवरती जास्त मेहनत आधी घेत नाही. याचं कारण असं आहे की तुमचं टोनिंग हे तुमच्या मुवमेंटप्रमाणे बदलू शकतं. मी तुम्ही चालता चालता बोलत असलात तर तुमचं टोनिंग वेगळं असतं. तुम्ही जेव्हा चालताना बसता तेव्हा बसताना तुमचं टोनिंग वेगळं होऊ शकतं. त्यामुळे तुमच्यासारखं आधीच मी टोनिंगचं काम करून घेतलं आणि नंतर तुम्हाला मुवमेंट दिल्या तर ते गोंधळ होईल. मी तुमच्या हातात स्क्रिप्ट पण देण्यासाठी हे करतो की ते
त्या वाक्यांवरती ती तुमची जी मुवमेंट आहे ती तुमच्या अंगवळणी पडली पाहिजे. म्हणून तुम्ही हातात स्क्रिप्ट घ्यायचं ह्याच्यासाठी, हातात स्क्रिप्ट घेऊन तुम्ही वाचत वाचत गेलात की तुम्ही तेच शब्द बोलाल, स्वतःचे शब्द वापरणार नाही. आणि त्यामुळे काय होईल की तुम्ही जर का एखादं वाक्य बोललात की मी त्या तिथे जाणार नाही, हे वाक्य तुम्हाला लेखकाने लिहिलेलं आहे. तुम्ही जर का स्क्रिप्ट सोडून दिलं, नाही मी तिथे जाणार नाही, मी तिथे जाणार नाही, असं काहीतरी नाही मी तिथे जाणार नाही वगैरे गुंडाळून, त्यांनी होतं असं की मी जेव्हा मी जाणार नाही म्हणून मी त्याला बसवल्यानंतर, तुम्ही आधी काहीतरी जोडल्यानंतर तुम्ही आधीच बसता किंवा नंतर बसता. मी ज्यावेळेला तुम्हाला बसायला सांगतो तेव्हा कुठल्या वाक्याला बसायचं आहे, कुठल्या शब्दाला बसायचं आहे हे सुद्धा मी ठरवलेलं असतं. ह्याचं कारण असं आहे की मी माझी पोझिशन, बॉडी पोझिशन त्या वाक्याचा अर्थ सांगितलं पाहिजे.